नमस्कार, डिझाईन आर्ट अँड फूडमध्ये आपले स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे पालक पनीर. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण पालक पनीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी जे साहित्य आहे, पालक घेतलेला आहे आपण, त्याच्यानंतर 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, 4 मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि काही लसूण मी ठेचून घेतलेला आहे तडक्यासाठी, आणि अर्धा टोमॅटो आणि 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर पालक आपण व्यवस्थित धुवून शिजायला घालणार आहोत. हे बघा, धुवून व्यवस्थित शिजायला घातलेला आहे. थोडासाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण फोडणी देऊ. पालक शिजवून थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला त्याला ग्राइंड करणार आहोत. पण त्याची एकदम फाईन प्युरी करायची नाही, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. थोडंसं जिरं टाकायचं, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी, आणि आपण लसूण, मिरची आणि शेंगदाणे यांचं वाटण केलेलं आहे ते टाकलं, आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो टाकलेला आहे. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डायरेक्टली भाजी टाकणार आहोत. आपण जी थोडीशी जाडसर प्युरी केलेली आहे ती. हे आता व्यवस्थित परतलेलं आहे आपलं. या पद्धतीने भाजी केला खूप छान टेस्ट येते. नक्की तुम्ही ट्राय करा. हे बघा, मी या पद्धतीने केलेलं आहे, जास्त बारीक प्युरी केलेली नाही आहे. आता आपण हे सर्व एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जरा जास्त घट्ट वाटते, तर थोडंसं आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन टाकणार आहोत. अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही भाजीसोबत जर मूठभर शेपूची भाजी जरी घेतली तरी खूप छान टेस्ट येते. पालकची भाजी करताना आता माझ्याकडे शेपूची भाजी नव्हती, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. पण पालकच्या भाजीसोबत जर शेपूची भाजी घेतली मूठभर तर खूप छान टेस्ट येते. आपण त्याच्यामध्ये पनीर टाकलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तडका देऊया. तडका आपण तयार करू. आधी मी 1 पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. परत अर्धा चम्मच जिरे टाकायचं, अर्धा चम्मच मोहरी टाकायची, व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. आणि लाल मिरची, जी काश्मीरी लाल मिरची आहे ती अर्धा चम्मच टाकायची आहे. आणि जो आपण लसूण ठेचलेला घेतला होता तो टाकायचा आहे. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा तडका आपण त्या भाजीच्या वरतून टाकणार आहोत. आता हा तडका आपण भाजीत टाकायचा आहे.
खूप छान कलर येतो भाजीला. हे बघा मी टाकलेला आहे. वरती तेल तेल दिसते रेड रेडमध्ये. तर आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल पालक पनीरची तर शेअर करा तुमच्या रिलेटिव्हमध्ये. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा की माझी दुसरी नवीन रेसिपी आली तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अगदी सोप्या पद्धतीने आणि टेस्टी अशी पालक पनीरची रेसिपी आहे. वेगळ्या पद्धतीने आहे थोडीशी. नक्की तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही शेअर देखील करा. थँक यू फॉर वॉचिंग.